क्युसेसनी नदीपात्रात पाण्याचा प्रवाह चालू आहे। साधारणपणे 1च्या पुढे 25,000 करण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे। मी नागरिकांना आमच्या पुणे महानगरपालिकेतर्फे आवाहन करत आहे की कुणी नदीपात्राच्या एरियात जाऊ नये। सेल्फी किंवा कुठल्याही प्रकारची आपली सावधानता बाळगूनच पुढील हे करावी। आता आमच्या महानगरपालिकेवर प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी नदीपात्रात रस्ता जात आहे त्या ठिकाणी बॅरिकेड्स लावून तो रस्ता पूर्णतः बंदिस्त करण्यात आलेला आहे। तरी नागरिकांना पूर्णतः सावधानतेचा इशारा आमच्या मार्फत देण्यात येत आहे।